मी प्रामुख्याने मला सीमित करणार आहे ते या एकूण शिक्षण क्षेत्रावर आणि विशेषतः बाजारीकरणावर, इंडियन ज्युडिशरीचा म्हणजे भारतीय न्यायपालिकेचा कसा प्रभाव राहिलेला आहे, म्हणजे ज्युडिशियल, इंडियन ज्युडिशरी अँड कमर्शियलायझेशन ऑफ एज्युकेशन, हा मुद्दा साधारणतः मी अधोरेखित करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करीन. त्याचं कारण असं की शासन संस्था आणि एकूण लोकशाहीचा एक अपरिहार्य घटक म्हणून ज्या पद्धतीनं शासन संस्थेनं किंवा पार्लमेंटनं संसदेनं एकूण शिक्षणाकडे बघितलंय, त्याचा एक इतिहास राहिलेला आहे ज्याचा काही प्रमाणात दिलीपनी उल्लेख केला, त्याचप्रमाणे इंडियन ज्युडिशरी, भारतीय न्यायपालिका यांनी सुद्धा काही निर्णायक आणि महत्त्वाच्या भूमिका याच्यामध्ये बजावलेल्या आपल्याला दिसतात. जिथं दिलीपने तो मुद्दा सोडला, शिक्षण हक्क कायदा, तिथून मी थोडी सुरुवात करीन. शिक्षण हक्क कायदा खरं तर, खरं म्हटलं तर राज्यघटनेमध्ये, संविधानामध्ये आर्टिकल 21 हा एका अर्थानं निगेटिव्ह फंडामेंटल राईट बघितला जायचा सुरुवातीला, सुरुवातीच्या कालखंडामध्ये. मग जगण्याचा हक्क हिरावून घेऊ नये कोणी, माणसाच्या जगण्याचा हक्क, राईट टू लाईफ, कोणी हिरावता कामा नये, ना स्टेटने किंवा ना व्यक्तीने, असं त्याचं एक सुरुवातीचं जर मिनिंग असेल तर ते हळूहळू इव्हॉल्व होत गेलं, डेव्हलप होत गेलं आणि त्याच्यामध्ये नक्की ज्युडिशियरीचा मोठा वाटा राहिला. आणि राईट टू लाईफ हे एक्सपांड करण्यात आलं, त्याचं क्षेत्र वाढवण्यात आलं, त्याच्या कक्षा रुंदावण्यात आल्या आणि हळूहळू शिक्षणाचा हक्क, आरोग्याचा हक्क, घरकुलाचा हक्क, एम्प्लॉयमेंटचा हक्क, इथपर्यंत ते वाढत गेलं. आणि वेगवेगळे जे जजमेंट्स आहेत, मग ते ओल्गा पेलिस वर्सेस बॉम्बे म्युन्सिपल कॉर्पोरेशन असेल, ज्याच्यामध्ये घरकुलाचा, रहिवासाचा हक्क आला, अशी मांडणी ओल्गा पेलिसमध्ये सर्वोच्च न्यायालय करतं एकीकडे, आणि नंतर जेव्हा न्यायमूर्ती व्यंकटचलय्या जेव्हा दिल्लीमधलं जे सगळं अतिक्रमणाचा विषय होता त्यावेळेस त्याच न्यायपालिकेने दिल्लीमधल्या सगळ्या जुग्गी झोपड्या उद्ध्वस्त करण्याच्या ऑर्डर्स काढल्या, असा हा प्रवास न्यायपालिकेचा कसा झाला, ओल्गा पेलिस ते दिल्लीतलं जजमेंट, दिल्लीतल्या जुग्गी झोपड्या उद्ध्वस्त करण्याचा जजमेंट, हे आपल्याला एकीकडे बघता येतं, याचा शोध घेता येतो. शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा आपल्याला असं दिसतं की राईट टू लाईफ एक्सपांड करत असताना राईट टू एज्युकेशन आणि राज्यघटनेतल्या ज्या संविधानातल्या तरतुदी आहेत, आर्टिकल 21 असेल, आर्टिकल 38 असेल, आर्टिकल 39 आहे, आर्टिकल 41 आहे आणि फायनली आर्टिकल 45 विट इज, म्हणजे ज्याच्यातनं शिक्षण हक्क कायदा हा आला पुढे. खरं तर शिक्षण हक्क आर्टिकल 45 डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल आहे, चॅप्टर 4 येतं, मार्गदर्शक तत्वामध्ये आहे. परंतु मार्गदर्शक तत्वामधलं हे एकमेव असं कलम आहे, होतं, की ज्याला टाइम बाउंड, म्हणजे एक काळाची मर्यादा होती, म्हणजे 26 जानेवारी 1950 भारतीय राज्यघटना आली तर 26 जानेवारी 1960 शिक्षण हक्क कायदा व्हायला पाहिजे होता, तो झाला नाही. आणि बरोबर तेच नेमकेपणानं दिलीपने अधोरेखित केलं की कुठं ध्येयवाद होता, का नाही झालं 26 जानेवारी 1960 शिक्षणाचा हक्क हा फ्री अँड कंपल्सरी एज्युकेशन, राईट टू एज्युकेशन का नाही झाला. खरोखर अभिजनवादीच राहिलं, मनुस्मृती असेल किंवा मार्केट स्मृती असेल, या दोन्ही स्मृती या अभिजनवादीच आहेत. याच्यामध्ये न्यायपालिकेने काय केलं आणि जी नवीन आर्थिक धोरण, न्यू इकॉनॉमिक पॉलिसी 1991 पासून सुरुवात झाली आणि हळूहळू त्याचं जी आयडियोलॉजी आहे ती न्यायपालिकेच्या पण डोक्यात कशी गेली हे थोडक्यात मी सांगेन.
हे आर्टिकल 45 असताना सुद्धा कायदा केला नाही, संसदेनं कायदा केला नाही, राज्यघटनेशी प्रतारणा केली. परंतु मोहिनी जैन वर्सेस स्टेट ऑफ कर्नाटका हे जे जजमेंट आलं 1992 साली, 30 जुलै 1992 ला हे जजमेंट आलं. न्यायमूर्ती कुलदीप सिंग आणि इतर त्याच्यामध्ये होते आणि त्यांनी सांगितलं ज्यावेळेस ही मोहिनी जैन नावाची विद्यार्थिनी कर्नाटकामधल्या मेडिकल कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायला गेली, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमधली फी 2000 रुपये होती, तिच्याकडनं 60,000 रुपये मागण्यात आले आणि तिने सांगितलं जे 60,000 रुपये जे आहेत माझी जी ट्युशन फी मागितली जाते, हां इट इज अ कॅपिटेशन फी अँड इट इज अगेन्स्ट द राईट ऑफ इक्वॅलिटी, राईट टू इक्वॅलिटी. आणि जस्टिसेसनी म्हणजे न्यायमूर्तींनी न्यायपालिकेने स्पष्टपणे सांगितलं की एज्युकेशन फ्रॉम केजी टू पीजी इज अ फंडामेंटल राईट, हा मूलभूत हक्क आहे. जरी तो डिरेक्टिव्ह प्रिन्सिपलमध्ये असला तरी इट इज अ पार्ट अँड पार्सल ऑफ द राईट टू लाईफ अँड ऑल द आर्टिकल्स. आणि ते सगळं एकत्र बघितलं पाहिजे, चॅप्टर 3 आणि चॅप्टर 4 हे एकत्र बघितलं पाहिजे. जे सगळे केशवानंद भारती किंवा जे सगळे जजमेंट्स आहेत हे सगळं एकत्र बघितलं पाहिजे, प्रियम्बल एकत्र केली पाहिजे, आयसोलेटेड नाही आहे हे त्यांनी अधोरेखित केलं आणि सांगितलं की फ्रॉम केजी टू पीजी एज्युकेशन इज अ पार्ट अँड पार्सल ऑफ राईट टू लाईफ. अँड राईट टू लाईफ म्हणजे ॲनिमल पातळीवरचं जगणं नव्हे तर लाईफ विथ डिग्निटी, हा जो त्याच्यातनं मुद्दा आला त्याच्यानुसार मोहिनी जैन आली. आणि मोहिनी जैनच्या याच्यामध्ये हे अधोरेखित झालं की भारताच्या एकूण शासन संस्थेने इथल्या सगळ्या शोषित आणि वंचित घटकाची प्रतारणा केलेली आहे शिक्षण नाकारून, शिक्षण हक्काचा कायदा नाकारून. हे 1992 जजमेंट आहे. 1993 वेगळं जजमेंट आलं ज्याच्यामध्ये या सगळ्या जजमेंटमुळे संपूर्ण शिक्षण संस्था अत्यंत अडचणीत आल्या, खाजगी शिक्षण संस्था सगळे व्यापारी वर्ग शिक्षणातला हा अडचणीत आला आणि सरकार सुद्धा अडचणीत आलं असं सरकारचं म्हणणं झालं. आणि सरकारचे जे सॉलिसिटर जनरल आहेत त्यांनी सुद्धा मग वेगळी भूमिका मांडली आणि दे अप्लाइड, दे त्यांनी मांडलं की मोहिनी जैन शुड बी रिकन्सिडर्ड, त्याचा रिव्ह्यू घेतला पाहिजे असं स्वतः केवळ शिक्षण संस्थांनी नाही म्हटलं तर हे इंडियन शासन संस्थेने, भारतीय शासन संस्थेने सुद्धा तीच भूमिका मांडली. आणि मग पुढं उन्नीकृष्णन जजमेंट आलं. उन्नीकृष्णन जजमेंट हे 4 फेब्रुवारी 1993 आलं. म्हणजे एकीकडे न्यू इकॉनॉमिक पॉलिसी येते, तिच्या आयडियोलॉजी सगळ्या कशा ऑपरेट होत आहेत न्यायपालिकेवर, हा सगळा इंटरेस्टिंग पार्ट आहे म्हणून मी तो थोडा अधोरेखित करण्याचा प्रयत्न करतोय. जेव्हा आपण शिक्षणाचं बाजारीकरण म्हणतो तेव्हा त्याचा अविभाज्य घटक म्हणजे शिक्षणाचं वस्तूकरण येतं. शिक्षणाला म्हणजे एखादी कार खरेदी करणं आणि शिक्षण घेणं याच्यामध्ये मूलभूत फरक आहे. मी जर कार खरेदी केली तर त्याच्यामध्ये माझी सोय आहे, परंतु दिलीपने सांगितलं किंवा एकूणच संपूर्ण भारतीय याच्यामध्ये जी एक परंपरा आहे फुले शाहू आंबेडकरी किंवा कर्मवीर भाऊराव पाटलांपर्यंत किंवा पावलोपर्यंत, याच्यामध्ये शिक्षण हे सोशल ट्रान्सफॉर्मेशनचं साधन आहे, व्यक्तिगत नाही. इट इज नॉट अ प्रायव्हेट गुड, एज्युकेशन इज नॉट अ प्रायव्हेट गुड, इट इज अ पब्लिक गुड. टिळक सरांनी ते खूप अतिशय सुंदर पद्धतीने मांडलेलं आहे वेगवेगळ्या ठिकाणी. सो व्हेन इट इज अ पब्लिक गुड तेव्हा त्याचं बाजारीकरणाचा प्रश्नच उद्भवत नाही, उद्भवू शकतच नाही. परंतु आणि ही भूमिका उन्नीकृष्णमध्ये सुद्धा आली. रिकन्सिडरेशन मोहिनी जैनचं जरी ते रिकन्सिडरेशन होतं तरी सुद्धा काही प्रमाणामध्ये त्याची तडजोड, एक तडजोडीची भूमिका भांडवलशाहीमधली आणि भारतीय राज्यघटनेमधल्या तत्वांची एक साधारणतः एक मध्य काढण्याचा प्रयत्न आपल्याला उन्नीकृष्ण जजमेंटमध्ये दिसतो. आणि त्याच्यामध्ये मग एकूण जे खाजगी शिक्षण संस्थांमधल्या ज्या फ्री सीट्स होत्या आणि पेमेंट सीट होत्या याचा एक विभागणी त्यांनी करण्याचा प्रयत्न केला. फ्री सीट्स गरिबांसाठी राहतील आणि पेमेंट सीट या श्रीमंतांसाठी राहतील असा एक तथाकथित सुवर्ण मध्य काढण्याचा प्रयत्न उन्नीकृष्ण जजमेंटमध्ये केला. परंतु ते करत असताना सुद्धा मोहिनी जैनने जे अधोरेखित केलं होतं ते अधोरेखित करणं उन्नीकृष्ण विसरलं नाही हे नोंदण्यासारखी गोष्ट आहे. आणि जी घटनादुरुस्ती झाली म्हणजे राईट टू एज्युकेशनची संदर्भातली जी घटनादुरुस्ती झाली एनडीएच्या कालखंडामध्ये त्याचं जे बीज आहे त्याचं जे सीड आहे ते मोहिनी जैन आणि उन्नीकृष्णमध्ये आहे. मोहिनी जैन आणि उन्नीकृष्ण आलं त्यांनी हे सगळं मांडलं म्हणून मग आपल्याला ही कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट जी आहे ज्याच्यातनं शिक्षण हक्क कायद्याची बीज आली
ते नंतरच्या कालखंडामध्ये आली आणि ते उन्नीकृष्णन आणि मोहिनी जैनला त्याचं एक काही प्रमाणात आणि जे सगळे शिक्षण क्षेत्रातले जे सगळे चळवळीतले कार्यकर्ते आहेत त्यांनी जे सगळं रेटा लावला त्याच्यातनं तो शिक्षणाचा कायदा झाला. त्या कायद्याबद्दल अनेक गोष्टी आपल्याला बोलता येतील ज्या सद्गोपालांनी मांडलेल्या आहेत, आपले रिझर्वेशन आहेत त्या त्या याच्याबद्दल. परंतु हे सगळं आपल्याला दिसतं आणि फिलॉसॉफी जी मांडलेली आहे उन्नीकृष्णमध्ये सुद्धा ती स्पष्टपणे हे शिक्षणाच्या शिक्षण हे केजी टू पीजी इट्स अ फंडामेंटल राईट अँड ते त्याच्या एका डिग्निटीचा राईट टू लाईफची ते आहे आणि तो सगळ्यांचा हक्क आहे अशा पद्धतीची उन्नीकृष्णांची मांडणी होती. परंतु काही प्रमाणामध्ये एका बाजारवादाची सुरुवात सुद्धा त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी झालेली दिसते. पुढे मग 2002 साली 31 ऑक्टोबर 2002 आपण बघितलं की केशवानंद भारतीचं जे जजमेंट होतं ते 13 जजेसचं जजमेंट होतं, सगळ्यात जवळपास लार्जेस्ट बेंच असं आपल्याला म्हणता येईल कॉन्स्टिट्युशनल बेंच. त्याच्यानंतरच एक फार मोठ्या बेंच जर म्हटलं तरी 11 जजेसचं बेंच होतं, TMFI फाउंडेशन. आणि TMFI फाउंडेशन 31 ऑक्टोबर 2002 जजमेंट आलं, आम्ही बघितलं त्यावेळेस आणि अक्षरशः हादरलो, आम्ही अक्षरशः हैराण झालो. आणि TMFI फाउंडेशनची जी सगळी फिलॉसॉफी, जस्टिस कृपाल असतील किंवा इतर जे जस्टिस खरे असतील यांचं जे सगळं वाचलं आणि त्यांनी मग उन्नीकृष्णांचं रिकन्सिडरेशन साठी ही लोक बसली होती आणि परत जी न्याय जी एकूण जे शासन संस्था आहे तिने सुद्धा परत याच पद्धतीनं एकूण बाजारवादाच्या दिशेनंच जाणाऱ्या भूमिका मांडल्या आणि जी संपूर्ण जी मांडणी आहे काही सन्माननीय अपवाद जर वगळली तर या TMFI फाउंडेशन मधली जी मांडणी आहे ती पूर्णतः बाजारवादाला साथ देणारी आहे असं आपल्याला त्याच्यामध्ये दिसतं. त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे TMFI फाउंडेशन मध्ये असं म्हटलंय, द आयडिया ऑफ एन अकॅडमिक डिग्री ऍज अ प्रायव्हेट गुड दॅट बेनिफिट्स द इंडिव्हिज्युअल रॅदर दॅन अ पब्लिक गुड फॉर सोसायटी इज नाउ वाईडली ऍक्सेप्टेड. ही जस्टिस कृपा जस्टिस या TMFI फाउंडेशन मधलं मी हे दोन ओळी वाचून दाखवल्या. पुढे जाऊन त्यांनी असं म्हटलंय पॅराग्राफ 70 मध्ये की इट इज widely established all over the world, it is widely accepted or established all over the world that you must pay for your education. ही भूमिका TMFI फाउंडेशनच्या जजमेंट मध्ये आली. म्हणजे 1991-92-93 जे जजमेंट्स आहेत न्यायपालिकेची जी भूमिका आहे ती हळूहळू कशी बदलत गेली, पूर्णतः बाजारवादाला साथ देणारी, न्यू इकॉनॉमिक पॉलिसीला साथ देणारी, त्याला त्याच्याशी हात मिळवणी करणारी संपूर्ण न्यायपालिकेची आपल्याला शब्दरचना दिसते. मोहिनी जैन मधली सगळी फिलॉसॉफी आयडियॉलॉजी, उन्नीकृष्ण मधली आयडियॉलॉजी आणि TMFI फाउंडेशन मधली आयडियॉलॉजी एकदम कॉन्ट्रास्ट अशा पद्धतीनं आपल्याला दिसतं. परंतु ते करत असताना ते असं म्हणतात की टू एस्टॅब्लिश अँड मेंटेन एज्युकेशन इन्स्टिट्यूशन इज अ फंडामेंटल राईट. याच्यावर काहीशी चर्चा या तिघा म्हणजे विशेषतः उन्नीकृष्ण मध्ये होती आणि TMFI फाउंडेशन मध्ये सुद्धा होती आणि तो अधिकार शिक्षण संस्था स्थापन करण्याचा अधिकार हा राज्यघटनेतल्या Article 19(1)(g) मध्ये बसवलेला आहे. ऍक्च्युली Article 19(1)(g) हे काय तर ते इट तो एका अर्थानं मी जर डॉक्टर आहे तर मला तो एका डॉक्टर होऊन मला एक प्रोफेस करण्याचा माझा एक व्यवसाय पुढे नेण्याचा हक्क एक मूलभूत हक्क आहे. त्याच्यावर रिझनेबल रेस्ट्रिक्शन आहेत Article 16 मध्ये. त्याच्यावर सरकार नावाची संस्था त्याच्यावर रिझनेबल रेस्ट्रिक्शन आणू शकते फॉर व्हेरियस रिझन्स. मला जर डॉक्टर व्हायचं असेल तर मी MBBS डिग्री घ्यायला पाहिजे, हे एक रिझनेबल रेस्ट्रिक्शन आहे. तर Article 19(1)(g) मध्ये बसवण्याचा प्रयत्न हा TMFI फाउंडेशन मध्ये झाला. म्हणजे शिक्षण संस्था स्थापन करणे हा एका अर्थानं बिझनेस आहे, धंदा आहे. उन्नीकृष्ण मध्ये त्याची चर्चा आहे परंतु ते त्याला त्याच्याबद्दल स्पष्ट भूमिका घेत आहेत त्याच्या विरोधामध्ये की अशा पद्धतीनं शिक्षण हा कधीच धंदा होऊ शकत नाही अशी भूमिका घेत आहेत. TMFI मध्ये पण तशी मांडणी आहे परंतु त्याला फंडामेंटल राईटच्या 19(1)(g) मध्ये बसवण्याचा प्रयत्न हे TMFI फाउंडेशन मध्ये यशस्वी झालेला आहे. आणि जस्टिस सॉरी प्राचार्य सत्यरंजन साठे जे सर जे होते त्यांच्यासोबत मला त्यावेळी काम करायला मिळालं त्या सगळ्या पॅनलमध्ये. साठे सरांनी जे पुस्तक लिहिले ते ज्युडिशियल ऍक्टिव्हिझम इन इंडिया त्याची सेकंड एडिशन साठे सरांनी काढली
आणि त्याच्या नेमकं काही दिवसा अगोदर हे जजमेंट आलं होतं आणि त्याच्यामुळे अपरिहार्यपणे सत्यरंजन साठे सरांनी या TMFI फाउंडेशनच्या या सगळा जो रेशो आला जी त्याचा डिक्टेट आला त्याच्यावर ताशेरे सत्यरंजन साठे सरांनी ओढलेले आहेत आणि त्यांनी सांगितलेलं आहे की अशा पद्धतीनं आर्टिकल 19(1)G मध्ये बसवणं हे राज्यघटनेच्या विरोधामध्ये आहे. त्याच्यानंतर हे सगळं TMFI फाउंडेशनचं आलं आणि त्याच्यातनं जी उन्नीकृष्णने जी स्कीम दिलेली होती फ्री सीट्स आणि प्रायव्हेट पेमेंट सीट ही स्कीम TMFI फाउंडेशनने रद्द केली आणि सरसकट सांगितलं की यू मस्ट पे फॉर युअर एज्युकेशन. अशा पद्धतीने तो रेशो आला. नंतर मग त्याचं स्पष्टीकरण देण्यासाठी, कारण की बरेच गोंधळ या TMFI फाउंडेशनने तयार केले आणि मी त्याचं स्पष्टीकरण खुलासा देण्यासाठी परत एक नवीन जजमेंट 2004 साली आलं जे इस्लामिक अकॅडमीचं जजमेंट आलं. मग त्याच्यामुळे त्यांनी फीची कमिटी, शिक्षण शुल्क समिती आणि प्रवेश समिती त्यांनी ती गठीत केली. त्याच्यामध्ये सुद्धा हेच सगळ्या गोष्टी राहिल्या ज्याच्यामध्ये इन्क्लुजन वगैरे जे दिलीपने सांगितलं हे सगळे मुद्दे आपल्याला दिसतात. आणि मग 2005 ला ऑगस्ट 2005 ला पीए इनामदार पुण्यातलेच आहेत, मोठे शिक्षण सम्राट आहेत, आमच्या काही मित्रांना ते आवडतात पण तर ते पीए इनामदार वर्सेस स्टेट ऑफ महाराष्ट्र, पीए इनामदार वर्सेस स्टेट ऑफ महाराष्ट्र हे जजमेंट त्याच्यामध्ये आलं आणि त्या जजमेंटमध्ये मग त्यांनी परत सांगितलं की ह्या शिक्षण संस्था ज्या आहेत ह्या याच्यामध्ये यांचं हे इन्क्लुजन करणं, इन्क्लुजनची भूमिका घेणं, इन्क्लुजन शब्द सुद्धा, इन्क्लुजनची भूमिका सुद्धा नाकारली पीए इनामदार वर्सेस स्टेट ऑफ महाराष्ट्रामध्ये. आणि त्यांनी सांगितलं की हा जो हक्क आहे Article 19(1)G जो TMFI फाउंडेशनने दिलेला आहे हा ऍब्सोल्यूट आहे, त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना प्रवेश देणं, विद्यार्थ्यांची फी ठरवणं, गव्हर्निंग बॉडी स्थापन करणं, तुमच्या शिक्षकांच्या आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नेमणुका करणं आणि पाचवी गोष्ट त्यांच्यावर डिसिप्लिनरी ऍक्शन घेणं, हे सगळे ऍब्सोल्यूट राईट्स हे त्या शिक्षण संस्था चालकांना आहेत. तो एक बिझनेस व्हेंचर आहे आणि तिथं हे काही चालणार नाही रिझर्वेशन वगैरे. मग आम्ही त्यावेळेस UPA1 सरकार होतं, देशभर त्याच्या विरुद्ध आंदोलनं सुरू झाली आणि मग Article 15(5) हे नवीन इन्सर्ट झालं घटनेमध्ये, घटना दुरुस्ती झाली आणि मग मायनॉरिटी शिक्षण संस्था वगळता कोणत्याही प्रकारच्या शिक्षण संस्थेमध्ये ती अनएडेड असो का कोणती असो त्याच्यामध्ये या पीए इनामदारला बाजूला सारून मग ती घटना दुरुस्ती झाली आणि नवीन Article 15(5) हे राज्य घटनेमध्ये आलं ज्याच्यानुसार आता कोणत्याही प्रकारच्या खाजगी शिक्षण संस्थेमध्ये ती एडेड असो का अनएडेड असो त्याच्यामध्ये आरक्षणाची म्हणजे एका अर्थाने इन्क्लुजनची भूमिका त्याच्यामध्ये त्यांनी त्या घटना दुरुस्तीमधून सरकारला ती आणावी लागली. असा हा सगळा जो प्रवास आहे. नंतर मग नीटचं वगैरे जजमेंट आहे, परंतु हा सगळा प्रवास जो आहे हा न्यायपालिकेचा सुद्धा, हा एकूण न्यू इकॉनॉमिक पॉलिसी ला बरोबर पॅरलल हा तीच विचारधारा, तीच आयडियॉलॉजी पुढे घेऊन जाणारी आपल्याला संपूर्ण न्यायपालिकेची जी आजपर्यंत जी जजमेंट आहे शिक्षण क्षेत्रातले हे त्याच दिशेनं आपल्याला जाताना दिसतं. प्रशांत भूषणांनी एकूण न्यू इकॉनॉमिक पॉलिसी आणि ज्युडिशियरीवर एक खूप छान निबंध लिहिलेला आहे की कशा पद्धतीने न्यू इकॉनॉमिक पॉलिसीमध्ये बाल्कोचं जजमेंट असेल किंवा नर्मदा बचाव आंदोलनाचं जजमेंट असेल, कशा पद्धतीने न्यू इकॉनॉमिक पॉलिसी ही जजेसच्या डोक्यामध्ये डोक्यांवर ऑपरेट होत राहिली त्याच्यावर चांगलं त्यांनी लिहिलेलं आहे, तो नक्कीच अभ्यासण्यासारखं आहे. मी फक्त शेवटच्या मुद्द्याकडे येईल आणि थांबेल. हे सगळं घडत असताना मी मधल्या काळामध्ये मला एक ऐकायला मिळालं की मेडिकल कॉलेजेस जे आहेत, मी मेडिकलचा असल्यामुळे ते थोडंसं लक्ष असतं की मेडिकल कॉलेजेसच्या रचनेमध्ये स्थापन करण्यामध्ये काही बदल करावे असे सरकारच्या पातळीवर योजना सुरू असल्याचं मला कळलं. कोण शिक्षण संस्था स्थापन करू शकतं मेडिकल कॉलेज, म्हणून मी केंद्रीय आरोग्य मंत्रालयामध्ये एक माहिती अधिकारातलं पत्र दिलं आणि 2016 ला माझं पत्र होतं आणि मला त्यांचं उत्तर आलं. तर त्यानुसार हे केंद्रीय स्वास्थ्य एवं परिवार कल्याण मंत्रालयाचं पत्र मला मिळालं माहिती अधिकारातनं. तर त्याच्यामध्ये केंद्रीय स्वास्थ्य म्हणजे हेल्थ मिनिस्ट्री मेडिकल कौन्सिल ऑफ इंडियाला लिहिते. काय लिहिलं त्यांनी, दिस इज रिगार्डिंग अमेंडमेंट इन द एलिजिबिलिटी क्रायटेरिया स्टिप्युलेटेड अंडर द एस्टॅब्लिशमेंट ऑफ मेडिकल कॉलेज रेग्युलेशन 99.6 ऑफ द एलिजिबिलिटी क्रायटेरिया सीम्स टू इंडिकेट दॅट नो ऑर्गनायझेशन मे बी अलाउड टू एस्टॅब्लिश मेडिकल कॉलेजेस फॉर द पर्पज ऑफ प्रॉफिट मेकिंग. हेन्स Various private organizations including companies have been representing to the government requesting to allow private participation for establishment of medical colleges as a business venture.
म्हणजे हेल्थ मिनिस्ट्रीने मेडिकल कौन्सिल ऑफ इंडियाला निर्देश दिले की तुम्ही तुमचे जे रेग्युलेशन मेडिकल कॉलेज स्थापन करण्यासाठी जे क्रायटेरियाज आहेत त्याच्यामध्ये अमेंडमेंट करा, आणि ज्याच्या माध्यमातून कंपन्या ज्या आहेत कंपन्या ह्या अशा पद्धतीनं मेडिकल कॉलेज स्थापन करू शकतील अशा अमेंडमेंट करा. मी लगेच तो एमसीआयकडे पण माहिती अधिकार पत्र दिलं, एमसीआयने मला सांगितलं की अजून काही केलेलं नाही, आणि लगेच महिन्याभरात त्यांनी ती अमेंडमेंट केली आणि आता कोणतंही मेडिकल कॉलेज हे कंपनी स्थापन करू शकतं, त्याचा हा पुरावा आहे. आणि महाराष्ट्रामधलं पहिलं जे मेडिकल कॉलेज आहे जे कंपनी ऍक्टनुसार स्थापन झालं ते पालघर ट्रायबल डिस्ट्रिक्ट मधलं वेदांत मेडिकल कॉलेज आहे, ते शहा कंपनीचं आहे गुजरात मधल्या. वेदांत मेडिकल कॉलेज इज अ प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आणि त्यानुसार तो जी आर ते पत्र परत मी महाराष्ट्र सरकारकडे तो मी माहिती अधिकारात पत्र दिलं होतं आणि त्यांनी मला ते हा जी आर त्यांनी अपलोड केलेला नव्हता. आणि हे सगळं मागच्या वर्षी जी सगळी प्रवेश प्रक्रिया सुरू होती मेडिकलची त्यावेळेस हा जी आर मी त्यांच्याकडनं मिळवला आणि त्याच्यात असं त्यांनी लिहिलेलं आहे, मी ते वाक्य वाचून दाखवतो आणि लगेच मी थांबेन. या जी आर मध्ये ते वेदांत मेडिकल कॉलेज स्थापण्याच्या संदर्भातला तो जी आर आहे आणि त्याच्यात असं म्हटलंय शुल्क संरचनेच्या पॅराग्राफमध्ये, सदर वैद्यकीय महाविद्यालय नफा कमवण्याच्या उद्देशाने स्थापन झालेले असल्याने तेथे प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या सर्व संवर्गातील विद्यार्थी प्रवेशांना अभिमत विद्यापीठासाठी लागू असलेल्या शुल्काच्या अटी लागू राहतील. म्हणजे महाराष्ट्रातले जे प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस आहेत, अनएडेड प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस आहेत, त्यांच्या मधले जे एससी एसटी विद्यार्थी असतील, एनटी असतील, ओबीसी असतील, त्यांची फी सरकार भरतं, परंतु ती तरतूद जी आहे ती वेदांत मेडिकल कॉलेजला लागू राहणार नाही अशा पद्धतीचा हा जी आर आहे. जेव्हा ऍडमिशन प्रक्रिया झाली तेव्हा विद्यार्थ्यांना ते माहीत नव्हतं आणि त्याच्यामधून असं झालं की शेड्यूल ट्राय विद्यार्थ्यांनी वेदांत मेडिकल कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतली, त्यांनी अर्ज केला, त्यांनी चॉईस दिली, परंतु त्यांना ती जी लाखो रुपयांची फी होती ती भरता न आल्यामुळे शेड्यूल ट्राईबच्या 3 जागा वेदांत मेडिकल कॉलेजमधल्या रिक्त राहिल्या. आम्ही त्याच्यावर काम करतोय. म्हणजे अशा पद्धतीनं एकूण शिक्षणाचं जे बाजारीकरण आहे याचे थेट परिणाम हे ग्राउंड पातळीवर हे थेट आपल्याला झालेले दिसतात. आणि एकूण जी न्यायपालिका आहे आणि शासन संस्था सुद्धा जी आहे ती त्याच दिशेनं सतत पुढे जाताना दिसतीये. आणि अशा परिस्थितीमध्ये एक मोठं आव्हान सगळं आपल्यासमोर आहे आणि ते घेऊन जाण्या ते त्याला आपण तोंड देऊ अशी तयारी करण्यासाठी खरं आज आपण बसलेलो आहोत. आणि संयोजकांनी मला ही संधी दिली ही मांडणी करण्याची, त्याबद्दल मी संयोजकांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.